कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकण साद लाईव्हने आज एक वेगळा आणि हटके असा विषय घेऊन दर्शकांच्या भेटीला आलेलो आहोत आणि तो म्हणजे तळ कोकणातून का होऊ शकल्या नाहीत महिला आमदार किंवा खासदार. आपण बघतो कोकण म्हटलं सिंधुदुर्ग म्हटलं की महिलांचा टक्का थोडा जास्तीच आहे, लोकसंख्या जास्ती आहे, इथल्या मुली ह्या शैक्षणिक क्षेत्रामध्ये खूप पुढे आहेत. आपल्याकडे 10वी 12वीच्या रिझल्टमध्ये देखील मुलींचाच टक्का हा जास्ती असतो. आपल्याकडच्या अनेक महिला अगदी अमेरिकेतल्या JP मॉर्गन सारख्या बँकेच्या उपाध्यक्ष पदापर्यंत पोहोचलेल्या आहेत. मग काय अशी गोष्ट आहे की आपल्याकडे राजकीय नेतृत्व एका ठराविक मर्यादेपेक्षा महिला पुढे जाऊ शकत नाहीत. आणि या विषयावरती चर्चा करण्यासाठी आज आमच्या स्टुडिओमध्ये आलेल्या आहेत साक्षी वंजारी. साक्षी वंजारी ह्या काँग्रेसच्या महिला जिल्हाध्यक्ष आहेत. त्याचबरोबर आपल्याबरोबर आलेल्या आहेत स्नेहा कुबल. नमस्कार मॅडम, तुम्हा दोघांना पहिल्यांदा मी महिला दिनाच्या खूप खूप हार्दिक शुभेच्छा देते. स्नेहाजी, मी तुम्हाला पहिल्यांदा विचारेन, खूप छान कारकीर्द होती तुमची नगरसेविका म्हणून वेंगुर्ल्याची आणि खूप चांगल्या पद्धतीने काम केलेलं तुम्ही, खूप चांगला बोलबाला झालेला होता. काय झालं अचानक की तुम्ही एकदम अचानक राजकारणापासून बाजूला झालात? खरं तर आज मी तुम्हाला धन्यवाद देते, कारण आज आमच्यासारख्या ज्या महिला राजकारणात होत्या आणि त्यांची खंत कुठेतरी आज या महिला दिनाच्या निमित्ताने आम्हाला मांडायची संधी पण तुम्ही दिली आणि एक महिलेने हा विषय घेतला, त्याबद्दल खरंच तुमचे आभार. खरं तर 2000 सालपासून मी नगरसेविका, बांधकाम सभापती किंवा इतर पक्षाची सगळी पदं आत्तापर्यंत भूषवत इथपर्यंत आलेली आहे. म्हणजे मग 2 पक्षांची जिल्हाध्यक्ष पण राहिली आहे. आता कुठल्याही पक्षाच्या धोरणाबद्दल मी असं बोलणार नाही की ते चुकीचं धोरण असतं. प्रत्येक पक्षाचं धोरण महिलांच्या बाबतीत चांगलं आहे की त्यांना महिलांना सन्मान द्या किंवा महिलेला पुढे आणण्याची संधी मिळावी, अशा पद्धतीनंच त्यांनी धोरणं आखलेली आहेत. परंतु नेमकी गफलत कुठे होते की हे समजून घ्यायची जी गरज असते ती आपल्याकडच्या नेत्यांमध्ये नसते. कारण आपली जी पुरुषप्रधान संस्कृती आपण म्हणतो की जी घरापासून त्यांची सुरुवात झालेली आहे, अशी पुरुषप्रधान संस्कृतीमध्ये वाढलेले हे सगळे पुरुष मग पक्षामध्ये सुद्धा आलेल्या स्त्रियांबरोबर अशा पद्धतीने वागायला लागतात. कारण त्यांच्या डोक्यामध्ये कुठेही जेव्हा असं पद येतं किंवा काय येतं तेव्हा फक्त पुरुषच डोळ्यासमोर येतो. म्हणजे मी जिल्हाध्यक्ष राहिलेली आहे, 2 पक्षांची जिल्हाध्यक्ष राहिलेली आहे, तर त्यावेळी मी हे सुद्धा बघितलं की जर एखाद्या म्हणजे फादर बॉडी आणि मदर बॉडी हे सगळ्या पक्षांमध्ये पुन्हा आलेलंच आहे. बरोबर. पण त्यातही कसं होतं की मदर बॉडीच्या नेत्यांना सुद्धा जरा त्यांची अक्कल जरी असली, त्यांना टॅलेंट असलं, त्यांना कळत जरी असलं, तरी त्यांनी पुरुषांशी त्यांच्या विचारांनीच ते पुढचं वागलं पाहिजे. म्हणजे एखादी पदं नियुक्त करायची असली तर ते सांगतील त्या महिलेलाच पद द्यायचे, अशा पद्धतीनं तिच्यावर बर्डन टाकलं जातं. आणि समजा जर तिने तसं नाही केलं तर तिला कोऑपरेशन राहत नाही. म्हणजे तुमचे किती हुशार असला तरी ती हुशारी तुम्ही पक्षासाठी त्यावेळेला वापरायची नाही, असा पहिला नियम असतो. आणि मग तुम्हाला थोडंसं त्याच्यामध्ये महत्वाकांक्षी आहात, अतिमहत्वाकांक्षी आहात, असं करून हळूहळू बाजूला चाललं जातं, असं मी अनुभवलंय. हे मी आज सांगते इथे. म्हणजे कुठल्याच पक्षाला मी दोष देत नाहीये, पण जी पुरुषांची मेंटॅलिटी आहे ती थोडंसं बोलते फक्त. आणि वेंगुर्ला नगरपालिकेच्या संदर्भात बघायला गेलं तर मी स्वतः प्रभारी होते वेंगुर्ला नगरपालिकेची. आणि तिथं मी ज्या ज्या लोकांना तिकीटं दिली, म्हणजे तिथे सुद्धा मला विरोध होत होता की बाबा हे तिकीट नाही, पण ज्यांना मी दिली त्या सगळ्यांची जबाबदारी ज्या लोकांची मी घेतली ती मी निवडून आणली होती. तरी सुद्धा प्रभारी म्हणून त्यानंतर माझं नाव नव्हतं, तिथे नाव दुसऱ्या पुरुषाचं आलं. त्याच्यानंतर पेपरमध्ये असेल किंवा इतर सगळीकडे जाताना नाव दुसरीच होती. म्हणजे कुठेतरी महिलेला प्रत्येक वेळी मागे खेचायचं, हे आपल्याकडे चालतं. आणि माझे मिस्टर नगराध्यक्ष झाले तेव्हा सुद्धा दीपक केसरकरांना पण माहिती आहे की रणनीती मी आखली होती आणि त्यांना पण म्हणजे असं नाही की आपण फक्त पक्षाने दिलेलेच कार्यक्रम राबवण्याची एवढ्यापुरतीच मर्यादित राहू शकतो असं नाही. तर जसं पुरुष राजकारणामध्ये रणनीती आखू शकतात तितकी रणनीती आखण्याचं पण टॅलेंट आपल्यामध्ये असतं. म्हणजे मी माझ्याच मध्ये आहे असं म्हणत नाही, अशा बऱ्याच कितीतरी महिला असतील. बरोबर. आता वेंगुर्ल्याचा आमचा महोत्सव होता, तर त्याचं सुद्धा एवढा मोठा वेंगुर्ल्याचा महोत्सव आम्ही माझे मिस्टर नगराध्यक्ष असताना केलेला आहे की जो पूर्ण जिल्ह्यामध्ये तेव्हा गाजला होता. म्हणजे सगळ्या पद्धतीनं आम्ही काम करू शकतो, पण पुरुषांना भीती कुठेतरी वाटत असते आणि मग अशामुळे कुठेतरी मागे राहावं लागतं. ही एक मोठी खंत आहे. कारण मी मागच्या आमदारकीच्या इलेक्शनला जेव्हा मी आमदारकीचं तिकीट मागितलं आणि त्यानंतर तिकीट काय कोणी मागू शकतं, आज महिला मीच आहे असं बऱ्याच जणांनी मागितलं होतं, पण तिथे कुठेतरी मग असं व्हायला लागलं की एक
कोणतरी महिला तिकीट मागतीये आणि मग थोडंसं त्याच्या बाजूला राहावं की काय असे मग विचारायला लागतात, कारण आपण सगळं घरदार सोडून करत असतो. कारण माझ्या घरामध्ये असा विषय नव्हता की माझा वेळ देण्याचा प्रश्न आहे किंवा आर्थिक बाबतीत, तर मी आर्थिक बाबतीत सुद्धा सक्षम होते. म्हणजे मी एकही रुपया आजपर्यंत कुठल्या पक्षाने मला दिलेला नाही काम करण्यासाठी, किंवा मी कुठल्याही माध्यमातून पैसे कमवलेले नाही आहेत. तर मी माझ्या घरचे पैसे वापरून राजकारण केलेलं आहे, म्हणजे माझे घरचे पैसे वापरूनही केलं आहे, वेळ देऊन केलं आहे. आणि असं असताना जर आपल्याला कुठेतरी दुसऱ्यांचं आपण सगळंच ऐकू शकत नाही आहोत. हा कदाचित आत्ताचा व्हर्च्यू नसावा. आत्ताच्या ट्रेंडमध्ये आत्ता जे तुम्ही म्हणालात की मी माझे पैसे वापरून इलेक्शन लढवल्या, अनेक पक्षाचा एकही पैसा घेतला नाही, कदाचित आत्ताचा तो ट्रेंड नसेल नाही, म्हणून तुम्हाला election बाजूला लढवलं केलं नाही का? म्हणत. पक्षासाठी जे काम करत होते, कारण त्याला सुद्धा मी जिल्हाध्यक्ष असताना जे काम केलं, जे कार्यक्रम मी ऑर्गनाईज केले, त्या प्रत्येकाला पैसा लागतो. बरोबर. किंवा तर त्यातला कुठलाही पैसा मी कधी पक्षाकडनं घेतलेला नाही. आणि इतके कार्यक्रम त्यावेळेला मी 2000 पासून आता 20 पर्यंत 18-19 पर्यंत मी सगळ्याच पक्षांसाठी केले. तर त्यावेळी कधी आम्ही मागितलंच नाही कोणाकडे. पण हे सगळं काय होतं की हे सगळं करत असताना एवढं सगळं करायचं आणि मग कुठेतरी इव्हन मी म्हणते महामंडळांवर सुद्धा कुठे आपल्याला महिला दिसत नाहीत. म्हणजे आमदारकी आणि खासदारकीच सोडा, पण महामंडळांवर सुद्धा कुठल्या महिलेचा विचार केला गेलेला नाही आतापर्यंत. म्हणजे साधं त्यांनी फक्त एवढंच ठेवायचंय की तुम्ही पक्षाने वरून दिलेले कार्यक्रम राबवा, सोशल वर्क करा आणि आम्ही सांगतो ते ऐका. आणि त्याच्या ह्याच्यामध्ये जर कोण बसत नसेल तर मग तिला फारसं पुढे स्थान किंवा पुढे आणलं जात नाही. म्हणजे जसं तुम्ही म्हणाल की पुरुष प्रधान संस्कृती ही फक्त घरातच नाही तर अशा ठिकाणी पक्षीय पातळीवरती सुद्धा आहे, किंवा जेव्हा राजकीय फोरमवरती आपण काम करतो त्या ठिकाणी सुद्धा आहे. मग कितीही ती महिला सक्षम असली तरी तिला कुठेतरी थोडंसं नाही, तुझं इथपर्यंत ठीक आहे, याच्या पुढे मलाच जायचंय, असा एक थोडासा कुठेतरी आहे. साक्षी मॅडम तुमच्याकडे येते. तुम्ही तर चार बहिणी आई असे तुम्ही म्हणजे मातृसत्ताक संपूर्ण असं घर, अशा घरातून तुम्ही आलेला आहात आणि एका पक्षाचं जिल्हाध्यक्षपद तुम्ही सांभाळता आहात. काय अनुभव आहे तुमचा या संदर्भातला? साहजिकच कुबल मॅडमचा जो अनुभव आहे माझाही तोच आहे. दोघींमध्ये फरक इतकाच आहे की मी थोडा काळ थोडासा ब्रेक घेतला 2016-17 कारण 2011 जेव्हा पहिली निवडणूक लढवली त्यानंतर माझंही काम खूप चांगलं होतं आणि त्यावेळेला बाळागवडे तालुक्याचे अध्यक्ष होते, नारायण राणे काँग्रेस सांभाळत होते आणि काँग्रेसमध्ये इतकं चांगलं काम चाललेलं. त्यानंतर संजू परब तालुक्याचे अध्यक्ष झाले आणि माझ्या बाबतीतही तोच विषय की महिला जेव्हा काम करतात त्यावेळेला ते पुरुषांचा इगो कुठेतरी दुखावतो. आणि राणेसाहेब ही खूप कौतुक करायचे कामाचं, कारण काम तितकं चांगलं मी प्रामाणिक करत होते. आणि माझी एक प्रामाणिक इच्छा आहे की माझ्या टॅलेंटचा कुठेतरी उपयोग राजकारणात होईल आणि तो एक मध्य साधता येईल. मला समाजकारण आणि राजकारणाचं ह्या दृष्टिकोनातून काम करायचं होतं. तिथेही माझं 2016 साली माझं तिकीट कापलं. सावंतवाडी नगरपालिका मी अपक्ष लढवली, काँग्रेसची सीट सुद्धा पडली. एक फॉर्मॅलिटी म्हणून पक्षाची एक हकालपट्टी, जो एक लेटर असतं जे जिल्हाध्यक्षांनी फॉरवर्ड केलं होतं, त्यावेळेला सतीश सावंत होते आणि 2 वर्ष मग मी शांत होते. मग नंतर राणेसाहेब काँग्रेस पार्टी सोडून गेले, त्यांनी स्वाभिमान पक्ष स्थापन केला. मग त्यानंतर मला काँग्रेसच्या इतर जुन्या काँग्रेसने सांगितलं की मॅडम ॲक्टिव्ह व्हा म्हणून. मग तो विषय परत चालू झाला. मग मी सुरुवात केली, पण परत ज्यावेळेला मी सुरुवात केली त्या मधल्या टायमिंगमध्ये मी लोकांशी संपर्क सोडला नव्हता. बरोबर. मी त्यावेळेला मी फायनान्शियली स्ट्रॉंग झाले आणि कदाचित माझं फायनान्शियली स्ट्रॉंग बनणं हे अपोजिशनवाल्यांना सुद्धा आवडलं नव्हतं, हे मला कळत होतं. कारण आमचे जे काही सत्ताधारी नगरसेवक होते ते भेटायचे, बोलायचे, मॅडम आता काय करतात. आणि मी वेगवेगळ्या स्पॉन्सरशिप करते, वेगवेगळे इव्हेंट सुद्धा घेते. त्यावेळेला बॉडी बिल्डिंगची मोठी सावंतवाडी स्पर्धा सुद्धा झाली होती, क्रिकेटच्या टुर्नामेंट झाल्या होत्या. आता एक फिमेल म्हणून ज्यावेळेला क्रिकेट टुर्नामेंटला स्पॉन्सर करते किंवा एखादी फिमेल बॉडी बिल्डिंग स्पर्धांना ज्यावेळेला स्पॉन्सर करते, कुठंतरी हे पुरुषांना नकोच असतं. बरोबर. पण मी त्यांना काय वाटतं हा महत्वाचा मुद्दा नाहीये, पण मला ते आवडतं आणि मी कुठल्याही अपेक्षेने नाही करत की ह्या काहीतरी मी उद्या निवडणूक लढवणार आहे किंवा भविष्यात मला काही मोठ्या निवडणुका लढवायच्यात, मी ह्या उद्देशाने नाही करत. तर मला वाटतं की एखादं आपण कॉन्ट्रीब्युशन एक द्यायला हवं जिथं गरज आहे. सो प्रश्न आहे ते गरजेचा येतो, सो मी करायचे. पण मला ते जाणवायचं की इथे विरोधकांना कुठेतरी भीती वाटते की काँग्रेसमध्ये जर भविष्यात जर कोण नेतृत्व जर आलं तर साहजिकच साक्षी वंजारी असेल. सो 2017-18 बराच त्रास देण्याचा प्रयत्न झाला, पण 18 पासून मग मी फुल फ्लॅश आले. त्यानंतर मला सगळ्यात सांगायला मला खूप कौतुक वाटतं की मॅडमना जो त्रास असतो तो सेम त्रास आमच्याकडे आहे. आमच्याकडे सुद्धा तसंच आहे, पेरेंट बॉडी, मदर बॉडी आहे.
पण त्यामध्ये कसं होतं की आम्ही आमचे विषय असतात ते डायरेक्ट प्रदेशाध्यक्षांकडे मांडतो. आजही त्रास आहेत. मी तुम्हाला सांगते, मी 18 मध्ये उपाध्यक्ष होती, अध्यक्षपद दिलं नंतर, कारण काँग्रेसमध्ये स्टेप बाय स्टेप पदं दिली जातात. मी अध्यक्षांकडे आजही मला होणाऱ्या त्रास मी मांडत असते, कारण ज्या वेळेला मला संघटनेमध्ये त्रास होतो ते जर मी नाही मांडलं तर मी रिझल्ट नाही देऊ शकत. त्यामुळे आम्हाला काय ज्या समस्या येतात, कारण मग हीच पदं दिली पाहिजेत, ह्यांनाच पदं दिली पाहिजेत, किंवा निवडणुकीत आपण ज्यांना तिकीटं देतो ते कधीच संघटनात्मक काम करत नसतात, पण त्यांना निवडणुकीत निवडून पण येतात. पण संघटनात्मक काम वेगळं आहे आणि निवडणुकीत निवडून येणारे कॅन्डिडेट वेगळे असतात. त्यामुळे ह्यांचा कुठेतरी मध्य साधणं गरजेचं आहे. कारण काय होतं की ज्यांचा राजकारणाशी काहीच संबंध नसतो ते येतात, तिकीटं घेतात, निवडून सुद्धा येतात आणि वेगवेगळ्या माध्यमातून ते फायनान्शियली स्ट्रॉंगही होतात. पक्ष तिथेच राहतो. बरोबर. हां, त्यामुळे आणि राहिला विषय, मॅडमने जसं बोलले तसंच माझंही आहे की कुठल्याही क्षेत्रात जर तुम्हाला पुरुषांशी जर लढायचं असेल तर तुम्हाला फायनान्शियली स्ट्रॉंग होणं फार गरजेचं आहे. कारण आजची काळाची गरज आहे ती. आज मला जर राजकारणात जर मोठं व्हायचं तर मी आजपर्यंत जसा मॅडमचा बोलला तसा तंतोतंत 2011 पासून आजपर्यंत मी एकही रुपया मी आजपर्यंत कुठल्याही व्यक्तीकडून घेतला नाही. म्हणजे कोण पक्षातले काय म्हणतात तो महत्त्वाचा मुद्दा आहे, कारण मी माझ्या लेवलला मी तेवढं कमवते आणि मला माझा पैसा आदर कुठेही द्यावा लागत नाही. सो मी बऱ्यापैकी खूप चांगल्या ॲक्टिव्हिटीज ज्या असतील, पार्टीचा जे काही कार्यक्रम, जे काही इव्हेंट्स होतात, आम्ही कधी अपेक्षा नाही ठेवत, कारण आम्ही निरपेक्ष भावनेने आम्ही एखाद्या पार्टीचं काम करतो. बरोबर. आणि काँग्रेस पक्षात एक चांगली गोष्ट आहे की त्या गोष्टी नोटीस केल्या जातात आणि ते तुमचं काम बघितलं जातं, ॲप्रिशिएट केलं जातं, कौतुक होतं, कारण रिपोर्ट आमचा हा डेली जात असतो. पण हे म्हणत असताना आता म्हणजे तुम्ही काँग्रेसचा प्रत्येक वेळेस उल्लेख करत हां, होतात हां. की काँग्रेसमध्ये बऱ्याच वेळेस तुम्हाला म्हणजे पुढे जाण्यासाठी हां, 100% नेहमीच हां. उद्युक्त केलं जाते. हां. मग आता जर पुढे होणाऱ्या होऊ घातलेल्या इलेक्शन्समध्ये जर तुम्ही तिकीट मागितलं हां. तर तुम्हाला मिळेल का? 100% मला मिळेल. मी माझी इच्छा सुद्धा प्रगट केली आहे की तुम्हाला लढवायचीच आहे. म्हणजे असं काही नाहीये, जर तुमच्याकडे माझ्यापेक्षा चांगला केपेबल जर कॅन्डिडेट असेल तर तुम्ही 100% तिकीट द्या, नाहीतर माझी तयारी आहे निवडणूक पुढची लढवण्याची. नक्कीच मग तुम्हाला आमदारकी त्यासाठी असेल. खूप खूप शुभेच्छा. स्नेहा मॅडम, तुमच्याकडे येते मी. जसं तुम्ही म्हणालात की एका ठराविक मर्यादेच्या पुढे जर आपण राजकीयदृष्ट्या जर जात असू तर तिथे कुठेतरी आपल्याला थोडंसं थांबवण्याचा की नाही तू इथेच थांब, याच्या पुढे मी जातो असा प्रयत्न केला जातो. परंतु जेव्हा इलेक्शनचा विषय येतो त्यावेळेस प्रचारासाठी मात्र अशा सगळ्या महिलांना बाहेर काढलं जाते, त्यांना भावनिक आवाहन करायला लावलं जाते की नाही तुम्ही भावनिक आवाहन करा, मतदारांना आवाहन करा की आपल्या पक्षाला मत मिळायलाच पाहिजे. काय या स्ट्रॅटेजीबद्दल तुमचं काय म्हणणं आहे? हे तुम्ही आता मुद्दा म्हणजे हा जो काढला तो मी खरं तर मांडणारच होते. म्हणजे मला परत मी सांगते की कुठल्या पक्षावर मला टीका नाही करायची आहे, पण हा जो तुम्ही बोलला की तुम्हाला तिकीट नाही मिळू शकत पण तुम्ही बाहेर पडा आणि तुम्ही नाराज नाही आहात किंवा हे करण्यासाठी आणि ह्या म्हणजे जो कोण असेल त्याला माझं सपोर्ट आहे हे दाखवण्यासाठी एवढ्या खालच्या थराला माणसं जाऊ शकतात की ज्या वेळेला मागची आमदारकी लागली त्याच वेळेला माझ्या मिस्टरना कॅन्सर झाला होता. पण मी माझी मुदतही संपत आली होती त्यावेळेला आणि तिकीट त्याच्या अगोदर आम्ही मागितलं होतं आणि नंतर आम्हाला त्याच वेळी कळलं की कॅन्सर डिटेक्ट झालाय म्हणून. पण ज्या वेळेला तिकीट मागितलं मला काही तिकीट मिळालंच नव्हतं. पण नंतर माझ्यावर एवढं प्रेशर टाकण्यात आलं की सगळीकडनं माणसं पाठवली गेली की तुम्ही बाहेर पडून आजच्या ह्या मिटिंगला आलं पाहिजे, तिथे तुम्ही ह्यांना सपोर्ट केला पाहिजे किंवा अशा बऱ्याच कार्यक्रमांमध्ये मी म्हटलं आज माझी मनस्थिती जी आहे ती माझ्या नवऱ्याला कॅन्सर झाला त्याच्यानंतर परत कुठल्या प्रचाराचं म्हणजे आधी मुळात तुम्ही सांगणं पण चुकीचं, पण मी बाहेर पडू शकतच नाही कारण मला आता पुढे त्याचं काय करायचं हे मी बघू की तुमचे प्रचार महत्वाचे. म्हणजे मला आश्चर्य वाटतं की एखाद्या ज्या माणसाने त्यांनी पण पक्षासाठी खूप केलेलं आहे अशा माणसाला आज वाचवायची गरज आहे हा मुद्दा कोणाच्याच लक्षात आला नाही त्या काळात. म्हणजे ते पण मी अनुभव घेतलेले आहेत सगळ्या पक्षांकडनं की ह्या माणसाला कुठल्याची गरज आहे हे न बघता आमचा उमेदवार हा निवडून आला पाहिजे त्याच्यासाठी तुम्ही बाहेर पडा. म्हणजे ते तिथे त्या माणसाचं काही झालं तरी चालू शकतं त्यांच्यासाठी. म्हणजे एवढ्या कुठल्या लेवल म्हणायची याला म्हणू शकत नाही आपण काहीच. म्हणजे बोलण्यासाठी माझ्याकडे शब्दच नाही. तर अशा पद्धतीचं माझ्यावर प्रेशर टाकण्यासाठी घरी माणसं येत होती. मी त्यांना स्पष्ट सांगितलं की आज माझ्या नवऱ्याला माझी गरज आहे त्यामुळे तिकीट दिलं नाही दिलं हा विषय नाही, पण मी आज बाहेर पडू शकत नाही कारण मला त्यांना ताबडतोब उद्या मुंबईला घेऊन जावं लागेल किंवा पुढची स्ट्रॅटेजी काय असेल ती मला आखावी लागेल. आणि ते सुद्धा सगळं मी एकटीने करून आज ते अगदी व्यवस्थित आहे. प्रसन्न कुबल तुम्हाला माहिती आहे 4 वर्ष झाली. मग त्यातही ते करण्यासाठी मला कुठल्या पुरुषाची मी मदत घेतली नाही, मी स्वतःच केलं. म्हणजे आज कुठल्याही परिस्थितीत आपण मात देऊ शकतो एवढं टॅलेंट आपल्यात आहे.
म्हणजे तो डॉक्टर शोधण्यापासून आम्ही केलं, कुठल्याही पक्षाच्या माणसाने मला सपोर्ट केलेला नाहीये. बरोबर. मग असं असताना सुद्धा जर आपण मागे राहत असू तर असं वाटायला लागतं की मग त्यापेक्षा आपण आपल्या कुटुंबालाच वेळ का देऊ नये. कारण आज समाजामध्ये कुठेतरी महिला असतात किंवा काय असतात की ज्यांना खरं गरज आहे आपली, त्याच्यासाठी आपण वेळ देतो. अशा भावनेने मी इतकी वर्ष काम केलं. म्हणजे माझी संस्था पण होती आणि म्हणजे म्हणजे अगदी मला खूप बरं वाटतं की भले त्या पक्षाला किंमत नसेल किंवा त्या पुरुषांना नसेल, पण मी ज्यावेळी कुठे जाते तेव्हा त्या ज्या महिलांना मी मदत केली होती किंवा ज्यांच्यासाठी मी काम करायचे त्या अजूनही मला प्रेमाने मिठी मारतात. आणि त्या देवळात असतील तर ते परमेश्वराच्या समोर उभ्या राहून सांगतात की मॅडम आमच्या परत राजकारणात सक्रिय व्हायला हव्या. किंवा माझ्या मिस्टरांना सुद्धा जे आज एवढ्या मोठ्या कठीण परिस्थितीतून ते बाहेर पडले, कारण अशा परिस्थितीतनं एवढा माणूस सहजासहजी बाहेर पडू शकत नाही. तर त्यासाठी सुद्धा त्या सगळ्यांचे आशीर्वाद आम्हाला त्यावेळेला मिळाले. त्यामुळे हे माझ्यासाठी एक खूप मोठी अचिव्हमेंट म्हणायला लागेल. म्हणजे एका बाजूला सॅक्रिफाईस सुद्धा आहे तुमचं की नाही आता बस झालं, की एक ठराविक ह्याला आपण आलो, आपल्याला जो काही न्याय मिळाला तो तुम्ही बघितला आणि ते जेव्हा जज केलं तेव्हा नाही ह्याच्यापेक्षा आपल्याला घराकडे लक्ष देणं जास्ती महत्वाचं आहे. आणि ती इमर्जन्सी सुद्धा होती, कारण कॅन्सर हा फार तसा क्रिटिकल आजार होता. त्यावेळेला लगेचच डिसिजन आणि लगेचच ट्रीटमेंट हाच त्याला ऑप्शन असतो. बाकी तुम्ही दुसरा जिंकण्यासाठी जर मी घरी राहिले असते तर माझ्या नवऱ्याला मला गमावं लागलं असतं. बरोबर. त्यामुळे हे सांगण्यासाठी जे आले होते त्यांनी हा विचार करणं गरजेचं होतं की आज काय संधी, आणि त्याच्यासाठी मदत करणंही गरजेचं होतं, कारण आम्ही दोघांनी या पक्षांसाठी बरेच काम केलेलं आहे. हा आपला विषय तोच होता की जेव्हा प्रचाराची वेळ येते त्यावेळेस काही असो तिथे महिला कार्यकर्ता, महिला पदाधिकारी ह्यांची आवश्यकता असते, परंतु त्याच्यानंतर समजा तिकीट द्यायची जेव्हा विषय येतो त्यावेळेस मात्र त्यांच्यावरती पूर्ण काठ मारून जाते. नाही आणि ह्याच्यामध्ये थोडंसं ऍडिशनल पण सांगेन एक मी विषय. तुम्ही आता जसं प्रोग्रामसाठी किंवा आता तुम्ही बोललात की प्रचारासाठी महिला लागतात, आजही फक्त प्रचारच नाही, मोठमोठे जेव्हा इव्हेंट होतात, ज्या वेळेला मंत्री येतात किंवा मोठे मोठे इव्हेंट्स असतात, कार्यक्रम असतात, त्यावेळेला महिला जमवायच्या असतात. प्रचारात तर तुम्हाला तर कंटिन्युअस जवळजवळ महिना घरोघरी सकाळपासून संध्याकाळपर्यंत ती टोटल आमचं शेड्यूल टाकलेलं असतं. मध्ये फक्त लंच टाइम असतो, लंच टाइम नंतर 1 तासाचा ब्रेक आणि परत संध्याकाळी प्रचार सुरू आणि रात्री मग डायरेक्ट 8 पर्यंत. म्हणजे इतक्या सगळ्या प्रक्रियेमध्ये तुम्हाला महिला लागतात. पण ज्या वेळेला निवडणूक प्रक्रिया असते, ज्या वेळेला तुम्हाला तिकीट्स द्यायचे असतात किंवा आपल्याला तिकीट कोणाला द्यायचं आहे, त्यानंतर व्हॉट एव्हर जे काही असेल, जे काही नियोजनामध्ये जे विषय येतात त्या विषयाच्या डिस्कशनमध्ये महिला नसतात. म्हणजे तुम्हाला महिला कधी हवे, तुमच्या सोयीप्रमाणे. म्हणजे कदाचित त्यांना असं वाटत असेल की हा अरे कुठेतरी थोडेफार पैसे असतील तर ह्यांना द्यावे लागतील की काय, ते आपल्याला मिळतील, म्हणजे त्यांच्या डोक्यामध्ये हा असतं. पण त्यांना हे कळत नाहीये की ज्या महिला स्वतः इंडिपेंडेंट आहेत त्यांना याची गरज नसते, आम्हाला रिस्पेक्टची गरज असते. तुम्ही आम्हाला सामावून घ्या. तुम्ही जर अपेक्षा जर ठेवता, संघटनात्मक जर अपेक्षा ठेवता आमच्याकडून किंवा आम्ही सुद्धा पक्ष वाढवला पाहिजे, काम केलं पाहिजे, तर जी ट्रीटमेंट तुम्ही एका जिल्ह्याच्या अध्यक्षाला देता, एक एक्झाम्पल घ्या, एखाद्या पर्टिक्युलर राष्ट्रीय पक्ष असू दे, प्रादेशिक पक्ष असू दे, जिल्ह्याच्या अध्यक्षाला जी ट्रीटमेंट दिली जाते, आज व्यासपीठ असू दे, कुठेही असू दे, तीच ट्रीटमेंट 50% आरक्षण तुम्ही म्हणता फक्त, पण ती नावालाच आहे. बरोबर. इतर पक्षामध्ये 100% आहे. आणि मला प्राऊड फील आहे की काँग्रेस पक्षामध्ये हे होत नाही. आणि आजच्या हल्लीच्या रायपूरचं जे आमचं अधिवेशन झालं त्याच्यात तर आणिच एक्स्ट्राच आम्हाला गोष्टी दिलेल्या आहेत. म्हणजे तर आम्ही तर सगळ्याच महिला हॅपी आहेत की 50% तर सगळीकडेच. म्हणजे आणि तुम्ही आजपर्यंतचा मी इतिहास सुद्धा, मी काँग्रेसमध्ये का काम करते याचं कारण सुद्धा हेच आहे. ज्या वेळेला कधी मी प्रदेशाध्यक्षांकडे ज्यावेळेला विषय मांडते, मला पण कधी कधी वाटतं म्हणजे ह्यांच्यासारखंच होतं. मी मिस्टरांनाही म्हटले बस करूया, वाटतं कधी कधी ना आता थोडं आता होत नाही कधी कधी काही गोष्टी, थोडं आता आपल्या फॅमिलीकडे पण लक्ष देऊया, जाऊ दे आता कशासाठी करूया. तर मला म्हणतात ठीक आहे एकदा बोलूया, तिथून जर काही नाही झालं तर मग बघू, मग काही डिसिजन घ्यायचं आहेच. पण मग ज्या वेळेला मी नानाभाऊशी आज बोलते प्रदेशाध्यक्षांची, मला म्हणतात काय अडचण आहे, काय त्रास आहे, काय मी बघतो ना, मी असताना तू कशाला काळजी करते. मग ते जेव्हा असं हे बोलतात ना तेव्हा मग मी बिनधास्त असते की चला आता आपल्या पाठी कोणतरी नानाभाऊंसारखा एक हात आहे जो भावाप्रमाणे ट्रीट करतो. आणि खरंच मला खूप प्राऊड फील होतं की मी त्यांनाही मी म्हटलं साहेब तुमच्यासारखी माणसं आहेत ना म्हणून वाटतं काम करूया, नाही तर खरं सांगू फॅमिली आणि काहीतरी छोटा व्यवसाय बस झालं म्हटलं, ह्याच्यात म्हटलं सॅटिस्फाईड आहोत. नाहीतर म्हटलं मी त्यातही सॅटिस्फाईड आहे, कार्यकर्ती म्हणून सुद्धा मी काम करेन, पण हे पदाची जी जबाबदारी आहे त्याच्यात जे बर्डन दिलं जातं ना ते भयंकर असतं म्हटलं. आता स्नेहा मॅडम, जेव्हा म्हणजे 1994-95ला स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये आरक्षणं सुरू झाली आणि तेव्हापासून
ग्रामपंचायती, पंचायत समिती, जिल्हा परिषद इथे महिला अध्यक्ष म्हणून बसायला लागल्या. परंतु त्या पंचायत समिती अध्यक्ष, पंचायत समिती सभापती, ग्रामपंचायत सरपंच आणि जिल्हा परिषद अध्यक्ष जिथे आरक्षित असेल तिथे मग म्हणजे ज्या कॅलिबर आहेत ओके, परंतु जिथे आरक्षण पडलेलं आहे महिला आरक्षण तिथे कोणी महिला आरक्षित म्हणजे तशी तेवढी सक्षम महिला समजा कॅन्डिडेट म्हणून उमेदवार म्हणून नसेल तर मग कोणाची तरी बहीण, कोणाची तरी बायको, कोणाची तरी काकी, कोणाची तरी आई ह्यांना उभा करण्याचा एक ट्रेंड सुरू झाला, तो आज तागायत आहे. मग ती एक आरक्षण आहे म्हणून तिथे बसवायचं तिला, पक्ष मात्र म्हणजे तिथलं कार्यकरण मात्र स्वतः बघायचं, असं अनेक ठिकाणी होते. याबाबत तुमचं म्हणणं काय आहे? हे खरं आहे तुमचं. कारण बऱ्याचदा काय होतं की काही भागामध्ये तर सक्षम असतात पण त्यांच्या मागे त्यांचा म्हणजे तुम्ही म्हणता तसं की नवरा, कोणाची तरी बहीण किंवा असं जरी नसेल आणि ती एखादी सक्षम असेल तर तिच्यावर अन्याय होत असतो. म्हणजे बऱ्याचदा मग तिचा नवरा राजकारणात आम्हाला सपोर्ट करणार आहे किंवा तिचा भाऊ ते घराणं करते म्हणून प्रत्येक वेळी त्यांना चान्स दिला जातो आणि मग अशा महिलांना सुद्धा बाजूला केलं जातं. आणि मग तिथलं जे राजकारण, कारण ते करत असताना काय होतं की ते त्या पुरुषाच्या माध्यमातून हे सगळं राजकारण करायला बघत असतात. म्हणजे कुठेही जरी झालं तरी महिला खुर्चीवर राहील पण राजकारण मात्र आम्हीच करू, अशा पद्धतीने चालतं. आणि समजा एखादी महिला तरी सुद्धा त्या घराण्याशी रिलेटेड नसेल आणि निवडून आली आणि ती जर त्या सगळ्या पुरुषांचं ऐकत नसेल किंवा काय तर तिच्यावरती अविश्वासाचे ठराव पण आणले जातात. आपण बरोबर. बघतोय आता सगळीकडे. म्हणजे जर ती ऐकणारी नसेल किंवा काय तर तिला खाली उतरवण्यासाठी सुद्धा हे पुरुष पुन्हा एकत्र असतात. म्हणजे हा एक सगळं दुर्दैवाचा एक भाग आहे आपल्या महिला राजकारणासाठी. आणि त्याच्यातही एक मला असं सांगावं वाटतं की हे सगळं आपण करतो कारण आता मी बोलते, कारण मी आज दिसते, म्हणजे मला जे अनुभव आले ते मी बोलते. पण प्रत्येक वेळी काय होत असतं की पुरुष कधी डायरेक्ट राजकारण करत नाही, तर तो सुद्धा त्या इतर महिलांना कुठेतरी त्याच्यामध्ये आपल्या हे करून टार्गेट त्या व्यक्तीला करायला सांगत असतो. म्हणजे आणि अशा वेळेला बाकीच्या महिला सुद्धा तिथे फसत असतात. म्हणजे त्यांना डायरेक्ट आपला चेहरा दाखवायचा नसतो. बरोबर. मग महिलांना पुढे करायचं आणि त्यांच्यात भांडणं लावून द्यायची किंवा त्यांना त्याच्यावरती काहीतरी हे करायला लावायचं आणि बाजूला करायचं. मग ह्यावेळी सुद्धा काय होतं की त्याला महिला बळी पडतात. तर मग हे सुद्धा एक दुर्दैवी आहे आपल्या बरोबर. समाजासाठी. साक्षी मॅडम, आत्ता जे स्नेहा मॅडम म्हणालेले आहेत की खरंच आहे, कधीतरी हेटाळणीच्या स्वरूपात म्हणा किंवा कधीतरी एक चांगला व्हर्च्यू म्हणून म्हणा, महिलांचं कसं असते, त्यांचं संघटन कौशल्य खूप चांगलं असते. महिलांना जमा करणं किंवा एकूणच, कारण त्यांना कुटुंब कसं बांधून ठेवायचं ह्याचं एक तो एक आपल्याला व्हर्च्यू असतो महिलांना. त्यामुळे त्या बांधणीच्या ह्याच्यामध्ये खूप चांगल्या पद्धतीने काम करू शकत असतात. परंतु तेच जर विस्कटायचं असेल तर एका फक्त महिलेला जर म्हणजे आपलं लोकल भाषेत जर म्हणाल तिला जर पंपिंग केलं की तो सगळा डाव आहे, तो विस्कटायला सुद्धा वेळ लागत नाही. म्हणजे हे बऱ्याच वेळेस ते हेटाळणीच्या स्वरूपात म्हटलं जाते की तिला सांगायला पाहिजे, तिने जर हे केलं ते सगळं बरोबर तो बार उडून जाणार. अशा पद्धतीचे जे काय आहे त्या संदर्भातले तुमचे काय अनुभव आहेत? नाही, तशा संदर्भात मला कधी तसा अनुभव आला नाही. पण कसं आहे की हे ॲक्च्युली रियालिटी आहे की ज्या वेळेला आता धरून चला, आता एक एक्झाम्पल घ्या, सावंतवाडी उद्या नगरपालिका लागते, तर बरेच बाशिंग बांधून तर बरेच उभे आहेत. जसे आता म्हणतात ना की लग्न कधी आहे, नवरदेव बरेच तयार आहेत. पण जर आरक्षण जर महिला पडलं तर महिला कोण, याची सुद्धा चर्चा चालू आहे. पण मग मी नाही तर मग माझी मिसेस. मग माझं सुद्धा जनतेला हे सांगणं आहे की खरोखर त्यांची मिसेस कधी समाजकारणात आहे का? आणि जर ती ह्या उद्देशाने जर थोडासा तुम्हाला जर अंदाज जर पूर्वीपासून असेल तर ॲटलिस्ट तुम्ही वर्ष दीड वर्षापासून तयारी तरी करा. समाजातल्या वेगवेगळ्या क्षेत्रात थोडंफार तरी सामाजिक थोडंसं कार्य तरी करा. नाहीतर अध्यक्ष आहेत राजकारणात, मिसेस कधी घराच्या बाहेर पडलेली नाही, पण कसं आहे की मला नाही मिळालं तिकीट तर तिला, हा दुसऱ्या महिलेवर अन्याय होतो. हा विचार जनतेने करणं गरजेचं आहे. खरं तर हा एक विषय झाला. आणि सेकंड थिंग जो विषय आहे की पुरुषांची मुळात मानसिकताच बदलली गेली पाहिजे. कारण काय होतं की पुरुष प्रधान संस्कृतीमध्ये मुळात महिलेचं नेतृत्व आधी मान्यच होत नाही. आणि ही सुरुवात ही मुळात आधी घरापासूनच झाली पाहिजे. आणि जर ती घरापासून नाही होणार तर ती समाजात बदल कुठून होणार, मला तुम्ही सांगा ना. उलट मला तर वाटतं की महिला आमदार एक उत्तम आमदार होऊ शकते 100%. कारण एकतर पुरुषांसारखी त्यांना कुठलीही व्यसनं नसतात, आमच्या पार्ट्याही नसतात. म्हणजे मी फारच म्हणजे हे एक नॉर्मल विषय आहे. बरोबर. महिलांचा एक स्वभाव असतो, एक जी वागण्या बोलण्याची जी पद्धत असते, सगळ्यांना सांभाळून घेणं, एक संवेदनशीलता असते. कारण मला वाटतं एखाद्या पदावरती बसण्यासाठी त्या व्यक्तीला संवेदनशील असणं सुद्धा गरजेचं आहे. कारण त्या व्यक्तीला होणारे जे त्रास असतात
ते तिथे जाणून घेणं फार गरजेचं आहे. बरोबर. आज आमदार खासदार आज फ्लाईटनी फिरतात, पण आज सर्वसामान्य जनतेला ग्राउंड रूटवरती फिरताना, रस्त्यावरती फिरताना लाईट नाही आहे, व्यवस्था नाही आहे, मोबाईलमध्ये रेंज नाही आहे. आज ह्या मतदारसंघात कितीतरी असा भाग आहे की जिथे प्रचंड वाईट अवस्था आहे. पावसाळ्यात तर तुम्ही जर गेलात तर पावसाळ्यात तर अवस्था बघूच नका, इतर वेळेचा तर विषय सोडून द्या. मग हे जे विषय आहे ते मला कळतात, एक सर्वसामान्य कार्यकर्ते जिल्हाध्यक्ष असून मला कळतात, पण कधी कधी हे विषय आमदार खासदारांना का नाही कळत. त्यामुळे ही जी संवेदनशीलता आहे हे पण येणं फार गरजेचं आहे. आणि मला तर वाटतं की आता बऱ्यापैकी तर सगळीकडे महिलांचं आरक्षण चालू आहे, तर जास्तीत जास्त सत्ता ही महिलांच्या हातात यावी, एक महिला आमदार व्हावी, माझी खरंच प्रामाणिक इच्छा आहे. ती कोणीही असेल, म्हणजे झाली तरी मला आवडेल. नक्कीच महिला आमदार किंवा महिला खासदार आपल्या जिल्ह्यातून व्हायला पाहिजे. कारण 1960 साली जेव्हा महाराष्ट्र राज्याची स्थापना झाली त्याच्यानंतर सिंधुदुर्ग जिल्ह्याची स्थापना मुळात आधी 1980 साली झाली. त्यानंतर आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्यातून नेतृत्व चांगलं होतं, म्हणजे पार अगदी कमलताई परुळेकर सारख्या महिला होत्या, नीता राणे होत्या, अनेक आहेत अशा की ज्यांनी फार सक्षमपणे अनेक गोष्टी हाताळलेल्या होत्या. परंतु जसं तुम्ही म्हणाल की त्या एका ठराविक मर्यादेच्या त्या दायऱ्याच्या पुढे त्या जाऊ शकलेल्या नाही आहेत. मला मध्ये एक असाच प्रश्न विचारायचा वाटतो की आता तुम्ही 2 वेगवेगळ्या पक्षाचं काम करणारे होत्यात, अशा अनेक आहेत पदाधिकारी, अनेक कार्यकर्ते आहेत, परंतु पक्ष बदल हा जो असतो, कोण काँग्रेसमध्ये असेल, कोण भाजपमध्ये जाईल, कोण NCPमध्ये जाईल, कोण स्वाभिमान पक्षाचा असेल किंवा तत्सम जे काही असतील, परंतु महिला म्हणून जेव्हा आपण बाहेर एकमेकींना भेटतो तेव्हा तोच कडवटपणा आपल्या मनामध्ये असतो की कसं? नाही, काय सांगाल स्नेहाजी? आम्ही आता म्हणजे साक्षी आणि मी तर प्रत्येक वेळी कुठे भेटलो की आम्ही एकमेकाला मिठी मारतो किंवा कुठल्याही पद्धतीचं, म्हणजे साक्षीचं जसं मी म्हणत नाही, तर महिलांमध्ये आमच्यामध्ये तर कुठल्याही अर्चनाताई असतील त्या भेटतात किंवा सगळ्या शिवसेनेच्या ज्या असेल, कुठल्या जान्हवी असेल, तर हे सगळे आम्ही एकत्र अशा जेव्हा भेटू तेव्हा मैत्रिणीसारख्याच असतो. कारण एवढं आम्हाला कळतं की बाबा हे आम्ही करतोय हे समाजकार्यासाठीच करतोय, त्यामुळे आमच्यामध्ये दुरावा किंवा प्रत्येक वेळी राग धरून आम्हाला काही चालणार नाही. म्हणजे अक्षरशः मी तर माझी इलेक्शन पहिली आठवते मला, मी 2000 मध्ये जेव्हा लढले तेव्हा माझ्यासमोर एक शिवसेनेची उमेदवार होती, तर ती आणि मी जेव्हा प्रचाराला बाहेर पडायचो रस्त्यावरती मला कायम भेटायची आणि मी दोघी आम्ही बोलायचो, म्हणजे आम्ही विरोधी आहोत असं आम्हाला कधी वाटलंच नाही. रोज आम्ही एकमेकाला म्हणजे हाय बाय हॅलो किंवा बोलणं, जरी ती उमेदवार असली तरी. निवडून आल्यानंतर सुद्धा तिने मला तेवढ्याच प्रेमाने मिठी मारली होती आणि त्याच्यानंतर सुद्धा ती माझी रोज बोलायची, म्हणजे जेव्हा भेटायची. म्हणजे महिलांना ते एक आहे की बाबा कुठलाही कडवटपणा आपल्यात राहू नये, कारण इतर राजकारणासाठी आपण आपल्यामध्ये कडवटपणा ठेवून काय करणार आहोत. आपण सगळेजण ज्या समाजासाठी काम करतोय आपलं उद्देश तर एकच आहे, भले ते पक्ष वेगवेगळे असतील. त्यामुळे आमचं काम सगळ्यांचं एकच असल्यामुळे कुणाच्याच बद्दल आमच्या मनात कधी कडवटपणा नाही, म्हणजे जरी आमच्या विरोधात कोण निवडून आलं तरी तो राहत नाही. बरोबर. साक्षी मॅडम तुम्ही काय सांगा? ते पुरुषांमध्ये खूप बघितले जातात. कारण मी पर्टिक्युलर ज्या वेळेला मी अदर पार्टीमध्ये बघते तेव्हा आमच्या पार्टीतले काही एक पदाधिकारी आहेत, त्यांना उद्या भविष्यात जर समजा आमदारकी लढवायची आहे किंवा ते मोठा एक नेता बनायचं, तर अपोजिशनवाल्यांचं ते रिलेशन असतात ते आम्ही बघतो. पण एक आम्हाला हे कळतं की विचारांमध्ये मतभेद असावेत, कारण त्यांची एक विचारसरणी त्या पक्षाची वेगळी आहे. मी काँग्रेसच्या विचारसरणीने काम करते, कारण मला काँग्रेसनी मला जे दिलंय, म्हणजे व्हॉट एव्हर जे काही माझ्या देशाला दिलेलं असेल, राज्याला असेल, आज मला प्राऊड फील होतं. म्हणून तुम्ही म्हटलात ना एक आमदार कोकणात का नाही झाली, तर हुस्नबानू खलिफे आमदार जरी नाही झाल्या तर विधान परिषदेच्या होत्या. बरं, आता सांगायलाही कौतुक वाटेल की त्या राष्ट्रीय सदस्य झालेत, AICCच्या मेंबर, म्हणजे साधी गोष्ट नाहीये की एका महिलेला सुद्धा तिथे स्थान देतात. म्हणून मी म्हटलं ना, मी पर्टिक्युलर जरी आज आपला पार्टीचा जरी विषय नसेल तरी आम्ही ह्या पक्षात का काम करायचं, तर त्या पक्ष आपल्याला काय देतो त्या महिलांना, हा माझ्यासाठी फार महत्वाचा विषय. म्हणून मी जर काँग्रेस म्हणून जर काम करेन, उद्या जर वाटलं, भविष्यात जर वाटलं की नाही काम करायचं राजकारणातच नाही, तर मग मी छान मस्त माझी आहे ती फॅमिली कुटुंब सांभाळेन आणि माझा व्यवसाय आहे तो मी आणखीन वाढवेन. पण मी अदर पार्टीचा का नाही विचार करणार, कारण त्यांची कार्यपद्धती फार वेगळी आहे तिथे काम करण्याची, आणि तिथला स्वभाव, लोकांचे स्वभाव हे परत झिरोपासून स्टार्ट, म्हणजे परत ABCD. कसं आता काँग्रेसच्या लोकांशी कसं जुळवता येतं, आणि म्हणून मला आजही मला कधी कधी ह्या गोष्टींचं ज्या वेळेला मलाच उत्तरं सापडतात. आम्ही आमच्या सिनियर महिलांना विचारतो, 65-70 वर्षाच्या महिला आहेत, त्या सुद्धा येतात आंदोलनात. म्हटलं काय तुम्ही आजी येता, तुम्ही नाही बाळा तुला नाही कळणार, तुला हळूहळू कळेल. तर काय येतात त्याचं कारण आम्हाला आता हळूहळू कळतं
की खूप काही नाही मिळालं तरी ते बॉन्डिंग जे झालेलं असतं त्या कुटुंबामध्ये, कारण हे कुटुंब आहे, ह्या कुटुंबामध्ये फ्रंटल आहेत वेगवेगळ्या फ्रंटल ऑर्गनायझेशन, जसं पेरेंट बॉडी आहे, मदर आहे बॉडी, त्यानंतर युवक काँग्रेस आहे, NSUI आहे, सेवादल आहे, अल्पसंख्याक आहे, अशा वेगवेगळ्या आम्ही आता पर्यावरण म्हणजे जे काही असेल ह्या सगळ्या जे काही आम्ही सर्व हे जे लोक काम करतो ह्या सर्वांची उद्दिष्ट एकच असतात, फक्त बरोबर. माध्यम वेगवेगळं असतं. कारण आरक्षण पडताना त्यावेळेला ते इझी होतं आणि आमचं पण इतकं सुंदर छान बॉन्डिंग झालेलं आहे. आमची प्रशिक्षणं असतात त्यावेळेला. भारत जोडो सुद्धा मी केला. खूप छान, म्हणजे देशातल्या वेगवेगळ्या राज्यातल्या लोकांशी भेटता आलं, पदाधिकाऱ्यांशी. म्हणजे एक कुटुंबासारखं आम्ही खूप छान एन्जॉय करतो. त्यामुळे म्हणजे एक हे सुखद प्रशिक्षण अनुभव तुम्हाला आहे. तुमच्या पार्टीच्या पार्टी, अनेक ह्याच्यामधून मिळत मिळत असते. असतं आम्हाला. परंतु आपण आता प्रत्येक वेळेस असं म्हणतो, म्हणजे मी तरी असं म्हणेन की आपले जे केंद्रीय मंत्री राणेसाहेब आहेत त्यांनी अनेक वेळेस असं केलेलं आहे की म्हणजे पूर्वी चिठ्ठी यायची, म्हणजे जिल्हा परिषद अध्यक्ष जो बसायचा त्याच्यासाठी लास्ट मोमेंटला जे चिठ्ठीवरती नाव येईल तो अध्यक्ष तिथे बसला जायचा. आणि ते फार कुतूहल असायचं, लोकांना उत्साह की काय कोणाचं नाव येते आणि कोणाचं नाही इथपर्यंत. आणि त्यांनी खरंच चमत्कार केलेले की रेणुका मयेकर सारख्या अगदी यंग मुलीपासून मेस्त्री मॅडम मला वाटते त्या राठिवड्याच्या त्यांच्यापर्यंत अनेकांना त्यांनी जिल्हा परिषदेचं अध्यक्षपद दिलेलं आहे. म्हणजे खऱ्या अर्थाने एक सर्वसामान्य महिला जिल्हाध्यक्ष पदावरती बसवण्याचं काम राणेसाहेबांनी केलंय असं म्हणायला काहीच नाही. त्यामुळे त्यांनी संधी दिली. म्हणजे त्यांनी संधी दिली तेवढ्या वर्षाच्या राजकारणात. तर अशा ह्याच्यामध्ये समजा आता कसं आहे, आपण घराणेशाही म्हणतो की मग नारायण राणे म्हटले की निलेश राणे आले, निलेश राणे म्हटले की नितेश राणे आले. समजा त्यांच्याही पलीकडे जाऊन समजा त्यांच्या घरात निलिमाताई आहेत आणि त्यांच्या घरातल्या असतील, त्यांच्या सुनबाई असतील. तसंच आपल्याकडे इथे केसरकर साहेब आहेत, त्यांच्या मिसेस सुद्धा नगराध्यक्ष म्हणून देखील त्यांनी काम केलेलं आहे. असंच कुठेतरी जर उद्या एखादी महिला, आता राऊत साहेबांनी सुद्धा आपल्या मुलीला बऱ्यापैकी ते रुची राऊतला बऱ्यापैकी ते प्रमोट करतायत, अनेक कार्यक्रमांमध्ये ती दिसू लागलेली आहे. अशा वेळेस नवं एखादं महिला नेतृत्व जर पुढे येत असेल तर नो मॅटर पक्ष, तुम्ही मदत कशा कराल? कसं असतं की नवं जरी नेतृत्व जरी आलं तरी सुद्धा तिचं काम पण लोक बघतात. हा पण एक महत्त्वाचा मुद्दा असतो. आणि तुम्ही किती वर्ष काम करतात हे नोटीस करत असतात. शिवाय तुम्ही कुठल्या पक्षाकडून तुम्हाला तिकीट मिळतं हा सुद्धा महत्त्वाचा मुद्दा असतो. केंद्रात सरकार कोणाचं आहे, त्यानंतर या जिल्ह्यावरती कुठल्या पक्षाचं वर्चस्व आहे किंवा नेतृत्व जिल्ह्याचं कुठल्या व्यक्तीकडे आहे. आता जसं तुम्ही म्हटलं की राणेसाहेब असतील, खासदार विनायक राऊत असतील, तिच्याकडे सगळ्यात मोठा स्ट्रॉंग पॉईंट आहे की ती विनायक राऊतांची मुलगी आहे. बरोबर. आणि एक बाळासाहेबांचं जे नाव आहे त्या नावालाच मतं पडतात. आणि हे सगळ्यांनी मान्यच केलं पाहिजे. जी आहे ती सत्य परिस्थिती आहे. ह्या जिल्ह्यामध्ये जसं राणेसाहेबांना मानसन्मान आहे, त्यांची एक वेगळा एक तो फॅन फॉलोईंग आहे, एक वोटर आहे, ती एक वोट बँक आहे. तसाच एक बाळासाहेब ठाकरेंचं वोट बँक आहे जी प्रामाणिकपणे, आजची तुम्ही खेडची सुद्धा तुम्ही सभा बघितली, प्रामाणिकपणे सगळ्यांनाही जग जाहीर आहे की खेडची सभा सुद्धा उत्तम झाली. सो हा जो विषय आहे की नवी जे नेतृत्व येतात त्यांना स्ट्रगल करावं लागतं, पण आमच्यासारखं स्ट्रगल नाही. कारण आम्ही राजकारणातच मुळात नवीनच आलेलो असतो, कारण आम्हाला ती ओळख निर्माण करायला फार वेळ लागतो. तसं रुची राऊतना पुढे संधी आहे, त्यांनी काम करावं. आणि कसं असतं की मी नशीब सुद्धा मानते, मी आध्यात्मिक पण आहे तितकीच, आणि ॲस्ट्रॉलॉजी फॉलो करते बऱ्यापैकी. पण जर नशिबामध्ये आहे तर 100% ती स्त्री मग आमदार होण्याची. माझा विषय होता की जर तुम्ही कोणी आमदार अशी महिला, नो मॅटर पक्ष, ती शिवसेनेची असो, काँग्रेसची असो, एनसीपीची असो, जर ती उभी राहिली आणि तुम्हाला जर नो मॅटर पक्ष जर एक महिला आमदार आपल्याकडची जायची असेल असा जर विषय आला, मी तुम्हाला छोट्याच शब्दात देईन. कसं असतं की आम्हालाही काही प्रोटोकॉल आहेत. पक्षाने ज्या वेळेला एखाद्या व्यक्तीला तिकीट दिलेलं असतं त्यावेळेला त्या व्यक्तीचं प्रामाणिकपणे काम करणं ही पक्षाच्या पदाधिकाऱ्याची जबाबदारी येते. त्यामुळे आम्ही तिथे बांधलेलं गेलेलो आहोत की पक्षाचा प्रचार करणं. आता या विधानसभेत जर उद्या काँग्रेसला तिकीट दिलं तर काँग्रेसचा प्रचार करणं ही माझी प्रथम जबाबदारी आहे. कारण मी एका पदावरती आहे आणि पदाची जबाबदारपणा जो आहे तो नक्कीच मला फॉलोही केला पाहिजे. आणि इट्स अ प्रोटोकॉल, हे काही प्रोटोकॉल, काही नियम आहेत, हे पण पाळले गेले पाहिजेत. शेवटी मी इतरांचं नाही सांगू शकत. मॅडम, ह्या तर एका पक्षाशी बांधील आहेत, एका पक्षाला बांधलेले आहेत, परंतु तुम्ही जेन्युइनली पक्षासाठी काम केलेलं आहे, चांगल्या पद्धतीने काम केलेलं आहे. आता तुम्ही अलूफ जरी असलात राजकारणापासून, परंतु उद्या एखादं आमदार किंवा खासदारकीला महिला नेतृत्व उभं राहिलं तर तुमची स्ट्रॅटेजी काय असेल?
कारण आज माझ्याकडे कुठल्याच पक्षाचं पद नाही आहे. कारण जर मी पक्षाच्या पदावर असेल तर तिथे व्यक्ती बघितली जात नाही. ज्या पक्षाचं तिकीट ज्याला मिळेल त्याला त्याच्यासाठी काम करावं लागतं. पण मी कुठल्याही पक्षाशी बांधील नसल्यामुळे सध्या तरी जर सगळ्यामध्ये ती जिला तिकीट मिळेल ती खरोखर जर काम करणारी असेल आणि तिचा आपल्या समाजासाठी खरंच फायदा होणार असेल तर मी नक्की तिला सपोर्ट करेन. बघा, हेच असते महत्वाचं. मी तुम्हाला दोघींना सुद्धा मगासपासून मी ऐकतेय, जेव्हा विषय आला त्यावेळेस सुद्धा एक हे करून, कारण आपण भाजी घेताना सुद्धा ही चांगली आहे की ती चांगली आहे, तांदूळ निवड घेताना सुद्धा हा चांगला आहे की तो चांगला आहे, एवढं पारखून मी घेतो. स्नेहा मॅडमने तसंच सांगितलं की जर एखादी महिला उभी राहिली, ती जर सक्षम असेल तर निश्चितच तिला सपोर्ट करेल. मी पदावरती नाहीये ना, मग पदावरती नसताना माझाही डिसिजन तोच असणार. म्हणजे तिथेही आपल्या महिलांचं हे असते की चोखंदळपणा जो असतो 100%. तो जो असतो तो निश्चितच महत्वाचा आहे. की कुणीही म्हणजे महिला उभी राहणं हे आवश्यक आहे. आपल्याकडून खासदार आमदारकीला कोणीतरी जाणं हेही आवश्यक आहे. परंतु त्याचबरोबर तिचं कॅलिबर, तिची सक्षमता, ती किती समर्थपणे हे सगळं हाताळू शकते, पेलवू शकते, हे सुद्धा महत्वाचं आहे. आणि त्याच्यासाठी सुद्धा आपण चाणाक्षपणे ते चोखंदळपणे आपण त्याप्रमाणे करूनच पुढचं नेतृत्व आपण ठरवणार आहोत. निश्चितच आज आपण महिला दिनाच्या निमित्ताने खूप चांगल्या आणि अशा ज्वलंत विषयाला आपण आज खरं तर वाचा फोडलेली अशी की तळ कोकणातून, सिंधुदुर्गातून महिला खासदार किंवा आमदार का होऊ शकल्या नाहीत. आपण स्नेहा मॅडम आपण सांगितलं की काही एका ठराविक मर्यादेपर्यंत आपल्याला पुरुष जायला देतात, त्याच्या पुढे ते नाही, म्हणजे त्यांना ते आवडतही नाही. किंबहुना मग तिथे ते आपण कितीही चाणाक्ष असलो, आपण कितीही हुशार असलो तरी आपल्या या हुशारीला कुठेतरी लगाम घातला जातो आणि म्हणून आपल्याला थांबवलं जाते. आणि साक्षी मॅडम तर एका पक्षाचं काम करतायत, सक्षमपणे करतायत. परंतु त्यांनी देखील आता तिकीट मागितलंय. मी त्यांना विचारले तेच, त्यांनी तिकीट मागितलंय. उद्या भविष्यात जर त्यांना मिळालं तर, आणि ॲस्ट्रॉलॉजीवरती जर विश्वास असेल त्यांचा आणि खरंच जर त्याच्यामध्ये असेल तुमचे स्टार्स चांगले तर कदाचित पुढे आमदार म्हणून तुम्ही बसाल सुद्धा आणि त्यावेळेस वेगळी मुलाखत आपली होईल इथे. मी पॉझिटिव्ह विचार करते, पण मी सॅटिस्फाईड सुद्धा आहे. मी खरं सांगते, म्हणजे भविष्यात मला एका पदावरती राहून संघटनात्मक काम सुद्धा करायला आवडेल. म्हणजे मी अशा दोन्ही गोष्टींची तयारी ठेवलेली आहे. पण जर पक्ष जर चांगल्यापणे जर म्हणत असेल चला कॉम्पिटिशन खूप नाहीये मॅडम, तुम्ही तयार आहात का? कारण मुळात काय होतं, आधी ज्या वेळेला असे विषय येतात त्यावेळेला अशी बरेच नवीन लोक, कदाचित पार्टीमध्ये नवीन कोणतरी मोठी व्यक्ती समाविष्ट होईल आणि कदाचित पुन्हा बाजूला ठेवलं जाईल. हा, कदाचित बाजूला ठेवलं जाईल, असं सुद्धा होऊ शकतं. ज्या वेळेला एखाद्या पक्षाची चलती होती तर तिथे गर्दी खूप असते. हो. आणि जेव्हा तो पक्ष थोडासा बॅकफुटवर येतो तिथे माणसं नसतात. मग ठीक आहे, आता एनसीपीच म्हटलं तरी सुद्धा आपण विचार केला तर आज अर्चनाताई घारेंना मागच्या वेळेला मिळालं होतं ना? नाही मिळालं, मागितलं होतं त्यांनी. ओके, बबन साळगावकरांना दिलं, तिथे सुद्धा त्यांना दिलेलं आहे. पण आज त्या इथे येऊन काम करतायत. कारण आज राष्ट्रवादीमध्ये माणसंच नाहीयेत. कदाचित भविष्यामध्ये त्यांना तिकीट मिळू सुद्धा शकेल. त्यामुळे तो असा विषय होतो की तुमचा पक्ष किती सक्षमपणे चाललाय, मग तिथे पुरुषांची गर्दी जास्त आहे का? त्यामुळे काँग्रेसमध्ये सुद्धा आज साक्षीला मिळू शकतो. पण जर त्याच वेळेला काँग्रेसची चलती सुरू झाली तर पुरुषांची पुन्हा कॉम्पिटिशन आपण वेगवेगळ्या पद्धतीने वशिले पण लावले जातील की मग मला तिकीट पाहिजे, मला ते असं होऊ शकतं. सिच्युएशन्स काय असतील काहीच सांगू शकत नाही. बरोबर. आपण अशी आशा करूया की चलती होऊ नये अशी नाही, परंतु साक्षी वंजारींना तिकीट मिळू देत आणि त्या निवडूनही येऊ देत अशी आपण हे करूया. मी म्हणूनच म्हटलं की नंतरचं जेव्हा आपण पुन्हा असं बसू तेव्हा आपण स्नेहा मॅडमना पण बोलू, आपण आणखीन पुन्हा एकदा खूप चांगल्या पद्धतीने ही चर्चा करूया. मी तुम्हाला शुभेच्छा देते त्यासाठी. आणि स्नेहा मॅडम, तुम्ही एवढ्या दिवसांनी म्हणजे राजकारणापासून खूप बाजूला झाल्यानंतर पुन्हा एकदा तुम्ही आलात आणि आमच्याबरोबर खूप चांगल्या पद्धतीने आणि खुलेपणाने चर्चा केली, त्याबद्दल संपूर्ण कोकण लाईव्हच्या परिवारातर्फे तुमचे खूप खूप आभार मानते. आणि साक्षी मॅडम, तुम्ही तर आहातच, आम्ही तुम्हाला अगोदरच शुभेच्छा दिलेल्या आहेत. तुम्हालाही तुमच्या भावी या वाटचालीला खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद. धन्यवाद. धन्यवाद.